तर मित्रांनो, पहिल्या भागात आपण आता जाणार आहोत तरळ येथे खारेपाटण. तर आपण या भागातील रस्त्याची आपल्या कंडिशन बघूया. मुंबई गोवा हायवेची आज तारीख आहे 25 डिसेंबर 2020. सगळ्यांना नाताळच्या हार्दिक शुभेच्छा. खास आमच्या सबस्क्रायबरसाठी आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. या भागात आपण म्हणजे ह्या संपूर्ण सिरीजमध्ये आपण तरळे टू पनवेल जाणार आहोत. तर एखादं यूट्यूब चॅनल पहिलंच असेल की जे पूर्ण मुंबई गोवा हायवे कव्हर करते. त्यामुळे मित्रांनो, जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा. जर तुम्हाला मुंबई गोवा हायवेने प्रवास करायचा असेल आणि जर रस्त्याची कंडिशन माहिती नसेल कोणत्या प्रकारे आहे, तर आमचे हे व्हिडिओ नक्की बघा पूर्ण शेवटपर्यंत. कारण या व्हिडिओमध्ये आम्ही कोणत्याही प्रकारे स्किप करत नाही आहोत. पूर्ण 400 किलोमीटरचं डिस्टन्स कव्हर करणार आहोत यामध्ये. त्यामुळे जास्त लांबीचे व्हिडिओ होऊ शकतात. तर या ठिकाणी इकडे ब्रिजचं काम चालू आहे. आता बहुतेक वेळा आम्ही ऑब्झर्व केलं आहे की हे डायव्हर्जनच फक्त जरासे त्रासदायक आहेत. ॲक्च्युली मेन रोड आहे तो पटकन व्यवस्थित होतो रिकवर, पण हे डायव्हर्जन्स जे ठेवतात त्या ठिकाणीच भरपूर खड्डे पडतात आणि इथेच ड्रायव्हिंग करायचा भरपूर कंटाळा येतो. तर आता गाडी चालवतोय सर्वेश. तर आपण आता तरळे बाजारामध्ये आलोय. ह्या सर्व सकाळच्या बसेस ज्या संध्याकाळी मुंबईहून निघतात आणि पहाटे इकडे पोचतात. या ठिकाणी मला वाटतं हा पूर्ण ब्रिज होणार आहे आणि ह्या ब्रिज खालून टर्न घेऊन आपण कोल्हापूरला जाऊ शकतो. या ठिकाणी उजवीकडे वैभववाडी, गगनबावडा वगैरे जाण्यासाठी रस्ता आहे. डाव्या बाजूला तरळे बस स्टँड. तर आपण आता तरळ्यावरून निघालोय. तर इकडे या ब्रिजच्या कामांच्या सोबतच इकडे भरावाचं काम देखील चालू आहे. तर कणकवलीतला जो रिटेनिंग वॉलचा भराव पडलेला त्यापासून या सर्व ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर्स काळजी घेत आहेत. साईडला गटरचं देखील काम चालू आहे. शक्यतो आपल्या सिंधुदुर्गात बहुतेक काम पूर्ण झालंय. फक्त आता कुडाळमध्ये आणि कणकवलीमध्ये एक ब्रिजचं काम बाकी राहिलं आहे. नांदगावचा एक ब्रिज बाकी आहे आणि इकडे आपला हा ब्रिज तरळ्याचा. तर आपण आता फायनली 4 लेन रोडला लागलो आहे. या ठिकाणी दोन्ही लेनचं काम पूर्ण झालं आहे. साईडला झाडं वगैरे देखील लावलेली आहेत आणि त्यांना ग्रीन नेट वगैरे देखील लावलेले आहे गुरांपासून संरक्षण करण्यासाठी. संरक्षक कठडे देखील बसवून झालेले आहेत. ज्या ठिकाणी धोकादायक वळणं आहेत त्या ठिकाणी संरक्षक कठडे, ज्या ठिकाणी बस स्टॉप वगैरे आहे त्या ठिकाणी निवारा शेड आहे. तर या सर्वांचं काम इकडे पूर्ण झालेलं आहे. तर मित्रांनो, आज खास वेळात वेळ काढून सर्वेशाने आम्ही आलेलो आहोत. खास आमच्या व्ह्युअर्ससाठी आम्ही हा व्हिडिओ बनवतो आहे. हा पूर्ण म्हणजे तरळे टू पनवेल
हा व्हिडिओ खास आमच्या सबस्क्रायबर्ससाठी बनवतो आहे. कारण असं की मागच्या 1 महिन्यांपासून असं आम्ही सांगितलं होतं आमच्या व्ह्युअर्सना की आम्ही मुंबई टू कणकवली आम्ही कवर करणार आहोत रोड. त्या दृष्टीने आमचे प्रयत्न चालू होते, पण आमच्या कामातून थोडासा वेळ भेटत नव्हता आम्हाला. तर आज खास क्रिसमसची सुट्टी असल्यामुळे आम्ही वेळ काढून आलो आहे आणि आज आम्ही पनवेलला चाललो आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त हे व्हिडिओ शेअर करा जेणेकरून आपल्याला संपूर्ण मुंबई गोवा हायवेची माहिती मिळेल. आणि जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा, किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला विचारा, आम्ही त्यांची उत्तरे देऊ. तर इथून राजापूर 30 किलोमीटर आहे आणि आपला पहिला टप्पा आहे खारेपाटण. या ठिकाणी साईन बोर्ड्स वगैरे म्हणजे टर्निंगचे बोर्ड्स वगैरे लावलेले आहेत. तर आपण मागच्या वेळी बोललेलो की ब्रिजचं काम पूर्ण झाले, पण त्याच्या साईडच्या वॉल असतात त्याचं पिचिंगचं काम बाकी होतं. तर ते देखील आता चालू केलं आहे त्यांनी. म्हणजे जो आपला माती भराव केलेला असतो तो घासळून न जाण्यासाठी आपल्याला दगडाचं पिचिंग करावं लागतं. तर त्यांची कामं देखील चालू केलेली आहेत. या ठिकाणी दोन्ही लेनचं काम पूर्ण आहे. इकडे एक डायव्हर्जन्स ठेवलेलं आहे, कारण ब्रिजचंच कुठेतरी काम पिचिंगचं चालू असणार, कारण कणकवलीत देखील असंच एक डायव्हर्जन ठेवलेलं आहे. आज सकाळी धुकं कमी आहे, त्यामुळे व्यवस्थित क्लिअर व्हिडिओ दिसतो. हल्ली आता थंडी असल्यामुळे धुकं देखील होतं भरपूर. तर आपण आता 40 मध्ये आलो आहे. कालच हो, ॲक्च्युली आम्ही निघणार होतो त्यामुळे थंडी कमी झाली. नशीब म्हणजे काय, धुक्यामुळे काही दिसत नाही. हां, त्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झाला असता. ॲक्च्युली आज सर्वेश खास सुट्टी काढून आला आहे, त्याच्यामुळे माझं काम मी इथेच असतो. आम्ही कॉन्ट्रॅक्टर आहोत. जर तुम्हाला देखील कुठे घर वगैरे बांधायचं असेल सिंधुदुर्गामध्ये तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. आम्ही सर्व प्रकारची घरं वगैरे लोड बेरिंग RCC सर्व प्रकारची घरं बांधून देतो. आम्ही स्वतः सिव्हिल इंजिनियर आहोत. माऊली डेव्हलपर्स. आम्ही लवकरच माऊली डेव्हलपर्सचे देखील व्हिडिओ घेऊन येऊ. त्यामध्ये आम्ही जे काही आपल्या ग्राहकांना सर्व्हिस देतो त्याची सर्व माहिती मिळेल. त्यामुळे तुम्हाला जर कोणाला इकडे घर बांधायचं असेल गावी तर आपण आपल्या बजेटमध्ये घर बांधून देऊ. तर आपण आता आलो आहे वारगाव उंडील रोडवर. इकडून हा रस्ता जातो आहे डावीकडे आणि इथून सध्या एकच लेन चालू ठेवली आहे. दुसरी लेन का बंद केली आहे त्याचा अजून पत्ता लागलेला नाही आहे आम्हाला, कारण दोन्ही लेनचं तर काम झालेलं आहे. इकडे देखील तुम्ही बघू शकता उजव्या बाजूला ब्रिजच्या कामासाठी दगड टाकलेले आहेत. हां, तर इकडे ही लेन अजून केलेली नाही आहे मुंबईला जाणारी डावीकडची, त्यामुळे तिकडे बंद केलेला होता रस्ता. इकडे मध्ये ब्रिजचं काम चालू होतं, ते एका लेनचं काम झालं नव्हतं. इकडे पुढे देखील ब्रिजचंच काम पेंडिंग होतं, त्यामुळे मुंबईकडे जाणारी लेन ही बंद केलेली होती. कुणकवन रस्ता या ठिकाणी ह्या ब्रिजचं काम चालू आहे.
ठिकाणी वळण वगैरे आहेत आणि खोल दरी वगैरे आहे. त्या ठिकाणी संरक्षक कठडे बसवणं गरजेचं आहे आणि ते बसवलेले आहेत यांनी. ठाणेश्वर हे आमच्याकडे जाते गाडी. देवगड इंदळे देवगड. खाली गेले पूर्ण झाडं वगैरे कटिंग करून पूर्ण डोंगराची वाट लावलेली आहे. सध्या कोकणात भरपूर मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होते. अधिष्ठी माता चाळा मंदिर. वाव, एक नंबर व्ह्यू. फक्त हे जरा डोंगर जरा ना हे केलं ते जरा लेवल मध्ये करू. लागते ते नाही कोसळाची. हो, इकडे तोच प्रॉब्लेम. बाकी व्ह्यू तर एक नंबर. धोका थोडासा डोंगरावर आणि हे वळणाचे रस्ते. ही खरी कोकणची ओळख. आर्या. तर आपण आलोय आता नडगिवे घाटात. बांबरवाडी. मस्त रस्ता आहे. ॲक्च्युली सिमेंट रस्त्यापेक्षा डांबरी रस्त्यावरून गाडी आली की जरा मस्त वाटतं. स्मूथ सिमेंटचा रस्ता चालू झाला की असे व्हायब्रेट होते गाडी. अजून राजापूरतून 23 किलोमीटर आहे. आणि या ठिकाणी जे डोंगर वगैरे आणि खोदले आहेत रस्ता आपल्याला वाईड करण्यासाठी, तर त्या ठिकाणी एक प्रॉपर शेप द्यायला पाहिजे होता स्लोपमध्ये. कारण त्यांनी इकडे जे असे उभी हाईट ठेवली आहे त्याच्यामुळे ते भविष्यात पावसामध्ये एखादी दरड कोसळली, त्यातली माती वगैरे ढासळली तर ते पूर्ण रस्त्यावर येऊन हा रस्ता आपला बंद होऊ शकतो. तर या ठिकाणी इकडे राजापूरला काम अजून चालू झालेलं नाही आहे. इकडे माझ्या मते भराव असणार आहे. राजापूर नाही, सॉरी, नडगिवे. आपण खारेपाट्यांमध्ये पोहोचू. तर आपण नडगिवेमध्ये आहोत. जीवदानी. तर या ठिकाणी देखील मुंबईला जाणाऱ्या लेनचं काम बाकी आहे. गाड्यांची वर्दळ आहे. पहाटे सकाळी संपूर्ण येणाऱ्या गाड्या येतात, बसेस. त्यामुळे शक्यतो ओव्हरटेकिंग वगैरे करायला थोडं रिस्की काम आहे. डबल लेन. हा रस्ता 4 लेनचा असला तरी देखील तुम्ही सिंगल या डबल लेनवरून देखील ओव्हरटेकिंग करू शकत नाही. कारण कुठून डायव्हर्जन आहे ते कोणालाच माहिती नसतं. आणि अशा प्रकारे भरपूर ॲक्सिडेंट झालेले आहेत मुंबई गोवा हायवेवर. कारण समजा ही मुंबईला जाणारी जरी लेन असेल आणि आपण ओव्हरटेक जरी करत असलो तरी समोरून येणारी गाडी कोणत्या लेनमधून येते तेच आपल्याला कळत नाही. कारण 4 लेन चालू असतात. एखाद्या कुठे गावात वगैरे जाणारा जर रस्ता लेनला जॉईन झाला असेल तर त्या ठिकाणाहून वाहने येतात. ते प्रॉपर U-टर्न वगैरे घेऊन येणार नाहीत, तर जवळचं अंतर आहे म्हणून रॉंग साईडने येतात. तर त्यामुळे हा समज दूर करा तुम्ही की एक लेन असेल तर आपण बिंदास ओव्हरटेक करू शकतो.
तर या ठिकाणी आहे पोंभुर्ली मंच जायला रस्ता. दिसत तर नाही आहे कुठे. हा इकडे इकडे पोंभुर्ली मंच इथून आहे. लेफ्ट साईड. हा लेफ्ट साईड हा बोर्डाच्या इथे. तर आपला आता पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. आपण खारेपाटणमध्ये पोहोचलोय. तर मित्रांनो, हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. आणि सुवर्ण कोकणचे हे सर्व भाग बघा, कारण आपण तरोडे टू पनवेल चाललो आहे. आणि या भागामध्ये आपण सर्व पूर्ण मुंबई गोवा हायवेची माहिती घेणार आहोत. तर आपण आता सध्या खारेपाटणमध्ये आलो आहे. खारेपाटणपर्यंत काम पूर्ण ओके झालेलं आहे. या ठिकाणी सर्व्हिस रोडचं वगैरे देखील काम ओके झालेलं आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. आपण भेटू पुढच्या भागामध्ये.